लोक मला विचारतात की तुम्ही सगळ्या तऱ्हेची गाणी गाता, हे कसं काय बुवा? तुमचा आवाज लहान मुलीसारखा लागतो, म्हाताऱ्या बाईसारखा लागतो, मध्यम वर्गात. खरंच ह्याचं काय कारण आहे बरं? मला शोधायला लागेल. मला असं वाटतं, लहानपणापासून मी इंग्लिश गाणी खूप ऐकायचे आणि इंग्लिश गायकांचा माझ्यावर पुष्कळ प्रभाव पडलेला आहे. मी त्या लोकांना नक्कल करायचे. तुम्हाला थोडंसं प्रात्यक्षिक दाखवते की कॅर्मेन मिरांडा नावाची जी एक मोठी गायिका होऊन गेली इंग्लंडमध्ये, म्हणजे फॉरेनला, ती गायची. तिचं एक गाणं आहे की मम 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 करो मामा नि करो सिबा ला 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 मामा. हे आपल्या गाण्यात नसतं, आपण स्ट्रेट गाणारे लोक. हे त्यावेळेला मी तिच्याकडनं नक्कल करायचे. माहीत नव्हतं मला मी प्लेबॅक सिंगर होणार, मी परत हे कधी उपयोग करणार, पण हे त्यावेळेला मी गात होते. नंतर शर्ली बॅसी आणि नॅट किंग कोल, एल्विस प्रेस्ली, रॉक अराउंड द क्लॉक असं एक पिक्चर आलं होतं ते. अशी मी खूप लोकांची गाणी ऐकली. आता एल्विस प्रेस्लीची मी नक्कल कुठे केली बघा. मला सी रामचंद्र म्हणाले की एल्विसचं गाणं गायचं आहे, तू जाऊन किंग क्रिओल बघून ये. मी जाऊन बघून आले. त्यात गाणं होतं, त्यांनी दिलं मला. एल्विस कसा गायचा की ला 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 ला. तर मी लगेच त्याच्यावर शब्द दिले, आज कल के ये छोकरे औरत को देख के भी डरे ला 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 ला. हे लगेच मी तिथे गाणं घेऊन त्याचं हिंदीमध्ये गाणं आम्ही टेक केलं. अशी मी त्या लोकांची जी स्टाईल आहे ती हिंदीमध्ये आणली.